नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर टायटलवरून तुम्हाला कळालं असेल आज काय आहे ते. आणि हे सगळं चालू होतं नानांच्या गैरहजेरीत आणि तेवढ्यात नाना हजर झाले म्हणून आम्ही पटकन लाईव्ह करायला घेतलं आहे. आणि आजचं तसं म्हणून मी गावा केल्यावर माझ्याकडनं ते एडिट होतच नाही व्हिडिओ, तेवढं टाईम पण नाही मिळत आणि या टाईमपासमध्ये वेळ निघून जाता. तर आता लाईव्ह सेशन चालू केलं आहे नाना भुतुरत. तर आता बघूया, तू काय येणारच नाही आता. थांब, चालू झाला की नाही बघूया. ते चालू झालं असेल तर पटकन कोणीतरी एकदा मेसेज करा म्हणजे आम्हाला कळेल चालू झालं आहे. कारण की आम्हाला इथे ऑनलाईन फक्त 3च जण दिसत आहेत. इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. ही आमची सेकंड टाईम आहे लाईव्ह येऊचा आमचा. पटकन हाय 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 पल्लवी चव्हाण हाय. चल चालू झालेला. तू नक्की सांग. हॅलो हां चल, चला चला सुरुवातच बघूया. ढवळ काम काहीतरी चालू आहे. काय गो काय करताय? काजीच्या घराची? अरे वाव, काजीचे घर कोणाचे? आमचे चोरलं नाही ना? तर तुझं काय भरोसा नाही हा. काय जातं ते कोणाकोणाचे आणत असतील. अरे आपल्या की काय ते म्हणजे आम्ही आणला त्याच्यात 4 घर आमचे पण आहेत. त्या पण सांग दुसऱ्यांचे. आम्ही कोणाचे चोरत नाही हो. काय नाना नाना काय असे आधी बघा काय काय प्लॅन बघा. तुम्ही आधी बरोबर आज इलाच कसे तुमक कोणी कळवलं नाही? खबर तुम्हाला लागलेली होती आधीच. मग काय आज काय प्लॅन काय? पुष्पा विचारलास की नाही? आम्ही नाही गेलेलो. हा यो पुणग्यानी पुष्पाचा प्लॅन. अरे वा, फालतू नाही लाइटिंग केली. पुणग्याची लाइटिंग आहे ती बाबा. हो नानानू नानानू त्या पुणग्याचा पार्सल काय तर दाखवा आज. ता नको ता नाया हो. या बघा या बघा आधी उडून कैसून इला. आता बघा कैसून इला. मग बघा अमेझॉन वाले पण पाठवू लागले काय काय. आमच्या एका सबस्क्रायबरने पूनम दीदीसाठी पाठवलंय. आमच्या हे बघा पोच झाला. खूप आभार. ते पुणग्या बोला. कोणी पाठवलंय मला नाव माहिती नाही. आपण पाठवणाऱ्यांचे म्हणजे पाठवणाऱ्याचे खूप खूप आभार. आता त्याच्यात तर भरून ठेव. आम्ही दिल्याबद्दल आमचा तू डबं भरून ठेव काय खासक्या त्याच्यात. वा खाऊ ठेवण्यासाठी दिलाय तो. जेवढा खाऊ कसा तेवढा तो आमच्यासाठी स्पेशल आहे तो. पुष्पा फक्त सांगा ठेवता डबल ठेवता मी इथे. नाही गॅसवर जेवण नाही बनवणार ते. त्यांना दाखव तू बाहेर चुलीवर काय करीत होत असता. आज गॅसवर जेवण काय विचारतात. बघा आग फुकता. या राहुला बाजू संध्याकाळी 7 वाजल्यापासून वर्षा पण इला आज बघा. आज मोठं बेता त्या पुष्पाच सांगत तुमक म्हणजे काय गो आज काय बेत काय आज. तू दरवेळे कसा काय करतो गो? या एडिट होत नाही बोलत नाही कशात काय समजत नाही. त्या दिवशीपासून काय गो हो नाना तुम्हीच विचारा काय होतो बेत तुमच्या. बघा तोंडावर फुल ऍक्टिंग केलं. तुमका सांगतच नाही आता काय हो. बघा पुणग्या शिकवता. नानानू काय तो बेत सांगा तरी आमका तरी. गो सांग काय पटकन. टाइमपास नाही एवढं म्हणजे पुणग्या सांगता तेवढा करतं तू. तुका काय माहित नसता. खाऊचं काम करतं फक्त.
तेवढाच येता तुका. आज पार्टी हा की हा काय, आज पार्टी हा काय ते बघ लोक विचार पटकन सांग. श्रेयस राऊत. हो सांग. पुष्पा स्वभावाने खूप साधी आहे बाबा. ही कमेंट कोण आता, दिशा निगडे. ते कशा हात जोड. अकडे कर, अकडे कर. आमका म्हणून परवडला पुण्य एक पोट परवडत पण पुष्पा साधारण एक परवडणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कधी जाईल तो माहित नाही, त्याच्यावरून तुम्हाला कळेल पुष्पा किती साधी आहे ती. आता म्हणजे 3 तास आम्ही आहे होता पण त्यांना पाणी पण विचारलेला नाही, एवढी साधी आहे ती. काय म्हणजे क्या म्हणजे तू पाणी अरे पाणी द्यायचा, चाय नाही मागितलेली. अरे कामाच्या टायमात पाणी पण मिळत नाही त्याच्या. हा तुम्ही थांबा तुम्ही कधी येणार असाल तर आधी फोन करा. पुणग्या घराकडे हा की नाही तर आधी विचारा. पुष्पाच्या भरोश्यावर इलाज. पाहुण्यांका 10-1 मिनिटाची बसवणार त्यांच्या आधी हवा बिवा खाऊक लावणार मग पाणी येणार. गो पाणी आपण आणतं. विचारणार पाणी वया काय पाणी ते परवचरच्या पाहुण्यांका गो पाणी आणतं. त्यांक- एक आजी तुझा म्हणजे पाहुण्यांका धीर नाही की म्हणजे अगो पाण्यासाठी काय. विनू मुंबईवरून कधी आलास. माका येऊन झाले 4-5. साधारण धरू नको कधी पण असतं. मी आज जर तुमका थांबा महत्वाची गोष्ट. शेवटचा जेव्हा माझा व्हिडिओ जातो, मी आता गावी चाललोय त्यावेळी मी परत हजर असतो गावात. म्हणजे मुंबईत जेव्हा मी जातोय असं व्हिडिओ जाता तेव्हा मी दुसऱ्या दिवशी हजर असतं. आणि आता पुढच्या टायमात पण ह्यो पण व्हिडिओ माझा येणारा मुंबईत जाऊचं तोपर्यंत मी परत हजर असणार आहे. त्यामुळे सेम आहे आता. व्हिडिओ बनवित नाही त्याच्यामुळे. हा आता मेन कारण बाबलो काय व्हिडिओ आता बनवित नाही, त्याका काय टाइम नसता, काय करीत असता माहित नाही. होय काय चालू आहे काय करू. वडापावची फोडणी की हा सांगत नाही कशा कळलं लोकांका टायटल वरना वडापाव बनवत असते. त्याचे गपचूप बनवा तुम्ही आमका न सांगता. तुम्हीच सांगितलं बनवू. हो. नानांका वास लागलो बटाट्याचे वाढले वाटे. वाद नाही रे, तुम्ही वराड घेऊन गेल्या बरोबर. आम्ही वरण पण तुमका वडापावचा प्लॅन आधीच माहिती होतो. आम्ही चण्याचं पीठ घेऊन येला, वरण नाही घेऊन येला. ए, उठ रे. काय झालं बघ मग सांगा. हा ते बघ गेलो आणि प्लास्टिकच्या वरचं कवर काढतात हा. का कागदा बाहेर खाली असं पाया पडलं का काय काय म्हणजे लस्सी नाही मिळाली. नाही. आणि मी बसले ते लस्सी उकळी झाली होती. आणि दोघं बसलो होतो. मग तीच लस्सी तुमची होती आणलेली पण ती मग दुसरे पाहुणे इल्यामुळे तुमच्या नानांच्याच पुतण्याने खाल्ले. तुमचं पुतणं तो. हा. हा मग ते का मिळाली ती आणलेली होती. तुमका आम्ही आणलेली जरूर. हम्म. ए, आमचा खाया. काय तू अनो, तू सांगत तू आता गप्पत बस. आमका खाया. ए, तो अनो सांगत होतो ना. अरे तू पार्टी विचारत होतो पार्टी कधी. पार्टीच्या तो त्या दिवशी जेवण फुकट गेलं ते ठेवलेलं ते. मग ते का सांग तो लाईव्ह बघित असणार तकडे. नाही तो आता. लाईव्ह काय त्याच्याकडे ठेवतो वालो कसलो नाना नो डबो. डबेवालो मोबाईल ड- फासफूसवालो नाही, हा? फासफूसवालो नाही. हा तो बोलत होतो पुणग्यान काय पार्टी काय व्हिडिओ पण गेलो झालो तरी पण पार्टी मिळाली नाही. व्हिडिओ गेलो तरी पार्टी नाही, मी जेवण त्या दिवशी तुझे जेवण पैसे येईल रे लाईव्ह वर त्या दिवशी. काय लाईव्ह नाही त्या व्हिडिओतले नाही, ते कसं झोपली असते अजून. अजून नाही येईल. अरे आज बऱ्याच जणांनी कॉल केलेले. मी सांगायचं विचारलं, मी बाहेर ए, होतो वास येतो ह्याच्यात. त्यामुळे त्यांना उद्या सगळ्यांना थांब call थांब करणार. हो थांब त्यांका विचार वास येता काय. तेच काय विचारत नाही हो, काय आमच्या नाका किलो पुष्पाचे विचारिलो का. हा काय हा सांग. आज बऱ्याच जणांनी कॉल केलेले पुष्पा वास त्यांचा येतो उद्या हो. रिप्लाय देणार. आज वेळ नव्हता, हाय बाहेर सोहम रानडे हाय प्राजक्ता पवार हाय सगळ्यांका हाय. हाय हाय हा, सगळ्यांका आहे. पूनम बाय. कपडे वास नाही हो. पुष्पा खूप छान आहे. प्रेमळ आहे ती, खूप प्रेमळ आहे. आल्यावर तुम्हाला कळेल. प्रेम उतू जात आहे. हा. तुमच्या फक्त तोंडात दिसतात बोलता पण नाना खूप मेहनती आहेत. हो कमेंट आहे तुमच्यासाठी. नाना खूप मेहनती आहेत. आमचं मरण काढलं. आमचा मराठी काढलेली आज नाना कशा झाडावर जांभळीनीवर चढलेले आमका बरीचशी जांभळा काढून दिले नाही आहेत. त्याचा व्हिडिओ येत लवकरच. माका नाना कधी जास्त आहे. काय काय नाना बोला कशी असते गावलास तू चार तरी माका आणि द्यायची होती. नेमकं काय झालं मी चढते वर घालवला काय ना उपयोग. काय ना आम्ही टोप एका दिलेली आहेत ना यांच्याकडे टोप गो तुका ठेवलेली आहेत. ठेवलेली नको. उद्या गावती तुका. नको. नाही, नाही, मोडून नाही, नाही. पण आमच्याकडे तशी होती. आम्ही जांभळा आम्ही काय खालत नाही. पण तुमच्याकडची बघितली होती कशी होती ती. बाबू बोलता पुणग्या खाऊन आमच्या वरची ना आमच्याकडची ना तुमच्याकडची. जांभळाच्या झाडावरची. सोम रांदडे माझं आजोळ आहे नारिंगऱ्यात.
रत्नागिरीत केव्हा? रत्नागिरीत जाऊचा रे, जाऊचा लवकरच. कोण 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 रानडे अजून कोणाकडे नारिंगरात आजोळ म्हणता. कोणाकडे ना कोणाकडे कर. रानडे म्हणजे बरोबर ना. सावला कोण? मग इकडे कोण बेंकर मग ताई कसं कसं काय- पूनम किती जोरात ओरडतेस का? होय, comment. ते सगळ्यांवर ओरडते. काय नाही तर तुका कळत नाही म्हणून सांगा जाऊ. कळत नाही का? कोण? आणि तू काल एका- आणि आता कालच्या व्हिडिओ एका कमेंट लिहिली, पूनम किती आईला काय उद्धटपणे बोलतेस काय ग? तेव्हा लगेच रिप्लाय दुसरं- रमेश reply तू दिलंस, मूर्ख. पुन्हा उत्तरच आहे आता तू दिलं म्हणून मी सांगलं थांब मी आहे, थांब आहे. गो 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 गो. तू लिवायचा. राम थांब रे, महत्वाचं. पूनम उद्धट आहे. मग पुष्प काय माका विचारलं कधी. होय म्हणून सांग. हा. म्हणजे आता होय म्हणणार होता मनात तर एका होय म्हणायचा. थांब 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 होय की नाही मध्ये माका विचारू का? पूनम उद्धट आहे. तुमच्या बाबा- मनात ना बोल, नाहीतर मनातला बोल काय. करतास म्हणून तसं. हं? काय पलटी पलटी काय पलटी मारता? म्हणजे ह्या पुढे तुझ्या पुढे मी त्या- त्याला सांगले नाही त्यांनी कायम उत्तर द्यायचं. तू नव्हतास तेव्हा आमका काय बोलला तर आमका माहिती आहे. आता सांगा. पुष्पा सांग. फुल गेम करता हा मुलगीच्या पुढे तर सांगणार नाही तर काल लाईव्ह मध्ये बघलंस ना. काय बोलतो? हो, पाना कितीशी खातास? लोक विचारतात. नानासारखे पानाच खातात. हम्म? पाठवलं नाही कधी कोणी पुणग्याच्या डब्यातनं पाना पाठवू गई होती. पानं येतात ते बावला असतात पानं सुकाळलेला असतात. कशी उडलं नाही का पूनम काय करता? पूनम वडापाव करता. पूनम बटाट्याचा मरण बटाटे वडे. बटाट्याचा बटाट्याचं मार. मरण करतात. ह्या भाईचुला शेकवता चपाती शेकली तुझा आवाज तुझा खूप छान आहे. थँक्यू. आंब्याचं एक साठ किती रुपये? आंब्याची साठा घातलंस गो? बाबा किंमत अशी सांगता येत ना आमका ऑफिसने या फोनवर न सांगू शकतो. पण त्याची पुणग्याने ह्याची फणसाची साठा घातलेली ती आखव जा. काय? नाही, ते भाजून साठचा बाहेर ठेवलेला काय बघताकडे. सांगते का बघा आता उडी 60 हो यात वेगळा साठ घातला हो मी पंचाचा असं बाहेर भरते आपल्याला. आज बघा वर्षा पण लाईव्ह मध्ये नसतात. हा लाईव्ह मध्ये त्या घराकडे असता. आज ते काम धरून आणला. काय करतोस गो? पुष्पा काय करता मग? तू चपाती करतोस तर काय गो? बसलंय नानू मिटला काय रे या फणसपोळी फणसपोळी. पूनम ताईने बनवली फणसपोळी हम्म. आणि आपला पुष्पा क्रेडिट लागते घेतो बघ ना बघ ना साठांका मीठ लागला काय विचारता. गो पण साठांची काय कधी इकूची होती विक्रीची होती? मग सांग लोकांका काय तर. शनिवारी फणस बाजारात घेऊन जाणार आहे. कोणाक फणस घ्यायचं असं तर बाजारात हा भिडगावच्या बाजाराला शनिवारी मी जाणार आहे. हा हा कमिशन देतलं कन्फर्मच ना? लोक जाती. सवया काढलेल्या. हा. आणि फणस कापा नाही रसाळ मिळेल. हम्म. चपाती बरोबर डिस्काउंट मिळेल. काय तिची आयडिया बघ आधीच- आधीच चांगलं आहे पुन्हा जात म्हणून. हं. म्हणजे तुझे सकाळी सकाळी एक तासाभरात खपतील सगळे. होय, 5 मिनिटं. आपण फणस सरळी का मागच्या वेळेसारखं पाठ लाग दांडके घेऊन येते. हो तो कोण ऐकता नाही बघा मिटला फणस किती रुपये हो? सगळ्याचीच किंमत तुमका अशी कशी सांगणार? येवा तकडे. हे काय विचारा म्हणून सांग. माझ्याकडे येऊन हे हे काय विचारा. माझी केस मी कोणाकडे नाही थोकडे. अवतार बरोबर नाही. अवतार म्हणजे काय बघतास? अरे बाबल्या बघ दुसरी रक्ता. हाय गिफ्ट मिळाले का? ए वैभव देसाई म्हणून कोणतरी आहे, त्यांनी गिफ्ट पाठवलेलं. हा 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 थँक्यू हा, मध्ये- धन्यवाद. म्हणजे माग- thank you तो आणि तुझे गिफ्ट धन्यवाद. मिळाले का असं लिहिलेलं माका पण नाही. नानांना बोलायला सांगा. काय हो तुम आणि 4 शब्द बोला. 4 शब्द. 4 शब्द कसले? अरे थांब आज वा. जरा कमेंट वाचूया. रोज ना टाइम मिळत नाही. थांब गो. हे वाच बाबा माका reply. मेन कमेंट पुष्पा पूनमला घाबरता. घाबर कोण नाही, कोण नाही, पुष्पा घाबरत नाही. पुष्पा मग पुणग्या पुष्पा घाबरता. दोन एक काहीतरी या. पुणग्या पुष्पा घाबरता की पुष्पा पुणग्या घाबरता? तू सांग पुष्पा सांग
अरे असा हिरवी मला पाहिजे होती. ते हिरवी तू असं तोंड तुझा बोलता गो. असा आता पुष्पा तकडे अरे, आपण तकडे असल्यावर ना आई, झाड ठेव. स्वतः घाबरत नाही म्हणून सांगणार. हा? आणि अकडे पुंगी असला की खय मी घाबरते कडे. काय आता ऐकलंस आणि परत वेगळा रिपीट करू की काय आता नाना ते कोथिंबीर. असं काय काय तर बोल. काय बोला तुमच्या नावात तू नंतर झोपलो. मुकेश खय गेली मुकेश खय गेली असं ही काय मुकेश खय गेली म्हणजे काय खय गेलो ह्यो काय त्यावेळी बबली विचारत असेल ती. बबली धर खा. नानांच्या शिव्या पण चालतील पण नानांना बोलायला लावा नाना काय शिव्या नाही घालत. घालायची असतील ते रागात एकदम कोपात असले तरच शिवी घालतात. माका उत्तर दे प्रश्न घाला मी उत्तर सांगते. हा मी आज प्रश्न विचारले. पुष्पाताई खूप भारी होय होय जामच भारी आता तुम्ही आमचे कमेंट्स अहो कमेंट वाचत राहिलास तर यो व्हिडिओ कमेंट वाचण्यातच जाय मध्ये मध्ये वाचता अहो. पूनम आगळाची रेसिपी टाक आगळाची अशी रेसिपी काय नसता आगळाची रेसिपी असता रे आगोळ कढीत ते वाचायची ना फक्त. आगळाची रेसिपी नसता. हा तो कोकम बनताना तो तो पुष्पा करू शकता ती रेसिपी. ऐकतरी सांगाय नाही तुमका फालतू बोलली. अरे कोकम सुक्या बुडूचा लागतात. अरे काय बाबा. थांब आधी काय पुष्पा करू शकता. थांब या काय काहीतरी करीत होतो खोलीत लावी तुझं दाखव काढ काय नाही, नाही, हात मागच्या वाटलं काय बोलतास की काय नाही, हात टेकलाय तो. काय कोणा खोलीत कोणाक लावतं फाजील झाली. मग हे थांब तू आगळाची रेसिपी दाखवणार हं? हो आगळाची रेसिपी खडे असता. खडी असता खडे म्हणजे असता म्हणजे आम्ही बघू. आगळाची रेसिपी नसता. विनोदा आम्ही येऊ का वडापाव खायला थांबा माका विचारू नका मी येऊ म्हणतोय पण पुष्पा पुष्पा तुला नाही परत. पुष्पाचा बोलू हो येवा म्हटलं मारी झाली काय ते सांगा ना. मग त्या विचारतोय खैचे लोक सगळे बाहेर सगळीकडचे बघतात तेवढे सगळे. हे बघा नाना तुमचे कमेंट वाचतात हे बघा सगळे बाजूकच आहे. सगळे असणार बघत आता. हा लाईव्ह मध्ये हे काय बघा करता पुणगेकडे काय बेत चाललं आता उद्या वडापाव खालाच काय म्हणून विचारणार. कोणतरी मंगेश पुजारी पुष्पाला डान्स करायला सांगा कोलीत काढ तू पहिला पुष्पा बघूया बघूया. आता नाही काढणार तो हा त्या झाडू घेऊन डान्स करता म्हणून सांग. हो. तो मगाशी मगाशी चालू होतं ते तो ए, टोपात पीठ कोसू की. होय, डान्स करू तू रे नाही. पुष्पा नाही डान्स पण पहिला पुष्पाला मेकअप करायला सांगा अय बघ कमेंट दिली मी जा कमेंट आता वाटतंय सकाळी 8 वाजे टाकतच करता मेकअप. तो तास- मेकअप त्याचे हे वेगळे हिरवेगार ते हे. त्याचे प्रॉडक्ट वेगळे आहेत मेकअपचे शेणा बिना अजून बनवतात. हो, शकाबा. बोलतात. फालतू तुमची लय असता. तू काय चपाती काय करतं शेकवतं मग बघतं कशी शेकतं होतं पुष्पा तू एक चपाती लाटून दाखव आम्हाला. अरे पुष्पा. केलं बघ थांब काय काय त्याच्यात कमेंट वाच तू वाचलं नाही काय तू होय, काय ते सांगत राहू नको. एक लाटून दाखव ना अशी होय, माझं काम. नकाशा जेव्हा काढून. तुका वया असला तर पुष्पा लाट सगळे ते. लाट. वर्षा गप किती आहे तर वर्षा कधी विचार तिचं मौन राहत आज. काय ते बापले मी उत्तर देऊ शकते. होय का तुझं घेत. तुका सगळी बडा होईल काय काय सगळी बडा होईल थांबा थांबा हा बिचरली आता सगळी बडा होईल ना काय काय सगळी आता तुम- मटण बडा होईल तुमच्यामुळे गपत बघितलं ना. हा चल नाना जातीने अर्ध्याला वाटी सुद्धा येते. वडापावसाठी येवा वडापाव होतले येता थांबा. अहो एक खांब जावा. थांबा हो मी आता घरी निघालो. हा हा? हा. मी घरी निघालो आणि तेवढं आला होतो बघा हा हा. तुमच्यामुळे कंट्रोल मध्ये होतो कडे हो, बोलू शकत नाही एवढं मोठे नाही तर तेवढं जिबड घालून घातलं असतं हो. कोण एवढं नाही का? कोण एवढं नाही का? तसं नाही गो आता याचा तोंड उघडणार आहे. हा. आता बरोबर बोलाक लागलं गो पुष्पा खाईल काय परत चाललास कोवळी असताना परता येते. ते म्हणजे त्या गॅरंटी त्यांना नाही मी भरायला वाईल पाटील तर माका रात्री त्याची भीती काढली तसं काय तुम्ही थांबता तर थांबा लेक्चर खाली जाऊन घुम रे बसा. लोकं पाठवून द्या नाही तर कोणतरी कोण सांगा नाही पूर्ण पाठवून मुद्दाम देत? आता- उद्धटपणे वागते. म्हणजे तू उद्धट आहेस तर आहेस. नाही मी नाही नाही उद्धट हो. माझ्यासारखा माणूस काय नाही मिळत लागतं. हा हो हा. 100% तुझ्या घरच्या माणूस दुनियेत भेटायचा नाही मी सांगतो म्हणजे तो कोणाक म्हणायचा पुष्पाक म्हणायचा की का? मी पुष्पा काय म्हणते? हो खाई चाललास घराकडे हो, बॅग बघू द्या मला.
मॅच बघूची आहे. हो अश्विनी पाठवतो ना त्याच्यामुळे पाठवतो काही नाही नाही ना आता कुठला- व्हिडिओ नेहमी पाठवत राहा हो, व्हिडिओ नेहमीच पाठवणार. थांब थांब गावा किल्ल्यावर जरा टाइम देता थांबा, यांचा ऐका काय ता खाणार की ना आवची बापचारी माझी आधी बाजू काढून ठेवा मग उरती तुम्ही खावा बरोबर बरोबर. असं असं नाही. करा. मग तुमका माणूस म्हणून जेवचे नाही हो. होय जो कोण असत तेकाच मिळणार नाही सकाळचा थंडगार कोण खाणार नाही का त्याला चव नाही तसं नाही. घ्यायची आता मी थै जाऊन दुनियात ते घालता माका करून काय काय घालू नको मारून गोळ ह्याच्यावर नाही काहीतरी भांडण्याचा करतात हो भांडण्याचं नाही ह्यानी माका लस्सी आणली याची छे नाही म्हणून सांगेन काय नाही, एकदा लस्सी नाही. अहो, काय एकदा काय? लस्सी नाही खाली तर काय नाही मी आणलेली होती. हिने आणले ना हा आणि माका काय सांगितली तुमका ते सकाळी ज्यानं दिले होय हो तुमच्या तुमका ते सकाळी दिले फ्रीजमध्ये आहे. काम काय नाही म्हणून माका सांगितले तुमका फ्रीज मध्ये ठेवलेली आहे. मग बघतो मी. हा थंडगार. तू काय सांगले घराडे नाही त्या बापचा सांगा तू सकाळी घालत ना आता नका आणू. टकवतात ती टकवतात. फ्रीज मध्ये आहे. हो, पुष्पा, आता जरा परती तू एक काम कर थांब बे, पुष्पावर मॉप कमेंट दिले. मग भात बाबा ते पूनम वडे कधी होतले सांगू. झाले बघ तळता पीठ कोणचं पुष्पाचा स्वभाव पहिल्यापेक्षा खूप शांत झालाय. पुष्पा एकदा काय ते थांब काय थांब नको. पटकन नको, शांत झालं. शांत बोलतात तुका. स्वभाव कसा स्वभाव लय कडक आपण. स्वभाव तो हे तुम्ही हयतच अजून. हो. आपलं बघ, त्या स्वभावाची पुण्याने बघता कसं मी सांगायचं त्याला सांगले ना माझ्याकडे बघ म्हणून सांगले नाही का? प्रत्येक हो नानानू थांबा थांबा म्हणतात तुमका. नाही हो माका मॅच बघूची आहे. माका जमाता नाही या वेगळे गाव माका मॅच बघूची आहे. बऱ्याच जणांचे कमेंट थांबा नाना नुकाय चाललास. नानाचा नाना लेकरा. थांबा जाऊ नका. बघा लोक अरे हो माका लय लांब जावता. लय जाम जाऊचं. 21 किलोमीटर चालत जाऊचा थांब ना किलोमीटर चालण्यापेक्षा मी सकाळी 5 वाजता उठायला कामा करणार तुम्ही 9 वाजता उठणार तुम्ही म्हणजे कोण नेमकी नावा घ्यावा. ते म्हणते आमका सांगतो मी 9 वाजता उठतय काय सांगतास. अरे उठतात पण तुका काम काय असतं आता मोबाईल घेऊन फिरणार ये, ये ना. उठता लेटता कोणतं सांगा. म्हणून हा आता उद्या बघ. तेल पिशवी फोड ए त्याला काय खावा नाही चला बाय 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 बाय. होय सकाळीच जाणार. परत येणार मी 4 दिवसात परत. कोणा घेऊन येऊ मित्र येऊचे कपडे ठेवूची हा. नेमकं काय येऊ बया ते बघूया काय दाम. येऊचीच ना होय होय थांबा होय काय तो बघूया आता. या चमच्यात पीठ लावता नानाक वडे खाऊन जावा. नाना असा काय असलं ना मटण बिटण तर नाना थांबणार नाही दुसरे शेडणार मागं दिलंच नाही ना हे येते बाबा थांबा आधी बरेचसे कमेंट गेले. वाच वाच सगळ्यांका रिप्लाय देत नाही म्हणून सांगतात बाबा. वाच लाईव्ह मधले तरी वाच नाना आणि तुमचं नातं काय एकदा व्हिडिओ सांगितलंय तरी पण सांग बाबा. सांग आमची नाना पप्पांचे खास खास मित्र आहे हा आणि ते आमच्याच- मित्र म्हणजे आमच्याच आता गावातले एकदमच असे एकदमच झाले आमच्यातलेच झाले हम्म. विनोदाचा हा, हे बाबा पुष्पाताई. बहिणी आहेत हे सगळे सांग रे बाबा तरी पण कमेंट असतात बाबा नवीन लोकांना सांगा. होय होय बाबा काम आहे काम अरे एका पुणग्यापेक्षा काम असता. ह्या डोंगर आमचं अप्पू परत घराची जबाबदारी सगळी पुणग्यान ह्याच्यावरच दिल्या ना आणि ह्या बसान खाता. ती कधीपासून दिल्या ना म्हणजे आतापासून दिल्या ना हाली ती त्या काय गाणं कसला था. पुष्पा खाली नाही ता नाही आपला ता शिगम्यातला. पलंगावर बसून खाते लाडू हा आता तशी गत झालेली आहे तुझी आणि काम ह्या मरमर ह्याच मारताय बघ. म्हणजे पुणग्या आता पण लाडू काय बसून खाता हा असं तुका मनाचा गो म्हणत नाही म्हणजे तू आपल्या मन असा अरे जाणीव जरा तू बाई शांत रवा छ्या, त्या तिकडं टेन्शन बघिती आता. एका टेन्शन म्हणजे नाना भूताची गोष्टी सांगा. अहो भूताची गोष्टी सांगितलं बरेचसे कम. भूताचा सांगा नाना भूतांका घेऊन गेलो असं जा नाना गेले आता नंतर भूतांची गोष्टी. वर्षाला काय विचारतात प्रश्न ती बोलते ती चपात्यांचा ह्या करता आराम काढता तुझं पार्टनर काय गेलो गो शेकणारो. बाहेर पळालो. थांबा बरेचसे कमेंट आहेत एवढे वाचूक बाबा टाइमच नाही. नाव घेऊन भावा कमेंट नाव घेऊन वाचत एकाचा बाबा. घेऊ पुष्पाचा स्वभाव खूप शांत आहे. मोठ्यांनी. होय होय अमर कडू कोणतरी हा तुमचं नाव घेतलंय. अमर कडू नाव घेऊन सांग भाव माझी कमेंट. होय ना नाव घेतलंय. आता सगळ्यांचे नाव घेतलंय तर मग सगळं व्हिडिओ ह्याच्यातच जायत आणि मग तुम्ही कंटाळशाल. थोड्यांची घे. मेन हा घे तू घे. बेचाऱ्यांका चॅनल बघतात आपले पूनम ताई 1 नंबर रेसिपी. दीपक जगदाळे. हा, तू वाचित राहू हा Thank you. हा धन्यवाद वडापाव खायला या
बोल खरे पटापट जातात. थांब बाबा एवढ्या नाना. अरे कमेंट चलतात म्हणून सांग त्यामुळे गावात नाही. हो एवढे कमेंट पटापट खय वाचणार. थांब बाबा नवीन पुष्पाच्या गावचं. जागी मी बसतोय. बाबू आंब्याची ऑर्डर कधी घेशील? अरे बाबा आंब्याची ऑर्डर परत अमर कडूच मेसेज आहे. ते आंब्यांचा नाही म्हणून सांगा धंदो नाही आहे आंब्याचा. पुष्पाताई खरं खूप थांब सौरभ चव्हाण. पुष्पाताई सरळ आणि प्रेमळ असा, तुम्ही डांबरट असास म्हणजे पुणग्या तुम्ही म्हणजे. म्हणजे तू डांबरट मी डांबरेट नाव घेऊन सांगा दे ना. पूनम ताई असं नाही आम्ही म्हणतो तुका डांबरटच. काय रे हाय फ्रॉम युरोपवर ना मेसेज हे बघतात. हाय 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 जाम लांबसून. एवढे पुढे हाय तरी कर. हे थांब रे जरा. युरोपवर बघते नाही का हाय ते कर. काय तुला युरोप नका चालू, तुम्हाला युरोप डोक्यात एक चालवा तरी. ते काय याचा काहीतरी चाळवतच असतात डोक्या. काय किती वडे झाले? कितीचे झाले 4. वडे? तळणारो खया वडे तळणारो खया हो काय पीठ पुढे घेऊन बसलो. तो नाही. आपलं तळण्यात एक्सपर्ट माणूस काय तो. तो पुन्हा तळता. नको मेले नाव घेऊन. उगा पडपडत राहू मी का? नाव नाही घेतलं. तुमचं काय? 45 काय पण ती माझा- दादा हनुमान जयंती कार्यक्रम नाही का गावात? हनुमान जयंतीचा कार्यक्रम. हा. कार्यक्रम काय नाही. हनुमान जयंती हा कार्यक्रम असं मोठं उत्सव असो नाही हा. वर्षा काहीच बोलत नाही. तर वर्षा का विचारा कॅमेरा घेतले हे बघा. बोल. मुंबई सुराण्यापासून ते जो रिमोट ते तकडे वाटता. कोणाचं? बोलत नाही. हा मग ताच बोलतोय. तो मोठीवर टाकलं होतं. नंदन दिसत नाही. नंदन झोपला. तो 60 काऊन झोपलो. पणसाचा साठकावून झोपलं तो. बसवलं. थांब हय वेगळं बेता. थांबा सुद्धा रे. ही बघा बाहेर आमचं जेवणाचं प्लॅन हयच आहे. हो बघा चूल. टाकाय नाही कसपणा. नाही तर पडलं. जा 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 पुन्हा तेल उपडी व्हायचं. दाखव. नंदन ए नंदन नाही काय झोपलो, केलंय ना झोपलो, दा? झोपलो. गो तू अजून चूल गो. लावला ना रातचा झोप गो. घेतला. दुपार जास्त पोरांना झोप देत नाही. एका चुलीचा पण येत नाही तुका काम. मारताच केलाय का? चला हे आता थांबूया आता हयच. कधी कधी सुधारते. ए नंदन रातचा मारलाय ना रे. गो. आता तू काय विचारतो तेव्हा नंतर दाखव रे. अय गो अरे बाबा झोप झाली रे. बघ लोक थांबलेली तुझ्यासाठी. असं अरे हे आ करून काय बघत? ए अभ्यास करून दमलो. अभ्यास करीत होतं. आणि बस पडशी. पडशी झोपेत रे. झोपेत पडशी. सरळ बस. त्याका पुष्पा गमला नाही की तो चौथा होता. झोप अति झोप गुड नाईट नाही. गुड नाईट सगळ्या गुड नाईट. आता आम्ही पण ठेवता. बरोच वेळ लाईव्ह पहिल्यांदा एवढं मोठं चालू झालं. किती झालो 27-28 मिनटं हो गेली आता. आता चला बाय बाय. ह्याच्याची कमेंटच तशी होती. त्याका काय करणार. ह्याच्या कमेंटमुळे आमचं लाईव्ह एवढं गेलो. काय गो असं काय? त्याची चुलीचं काम काय होत नाही. त्याचं मूड ऑफ झालो हा. चूल नाही लाग चालू नाही होता. आम्ही करतोय असं ते. हा पुणग्या येता. काय टेन्शन घेऊ नको तू. अश्विनी ठाकूर हाय करतात. काहीतरी कर, काहीतरी कर. ते विचारतात बोला हिच्याशी. हा हिचा मोरा दिसतोय. वडापाव दाखवा. वडापाव नाही झाले तू अजून चालू हा. काय दाखव ना. म्हणजे पीठ मळता. बाबू तुझे आंबे तयार झाले का? प्रत्येक जण तू बाबू तुझे आंबे तयार झाले. आंबे काय कशी काय तयार करतं ते आता बॅटरी. हा बॅटरी थांबा. बाबल्याचे नाही झाले पण पुणग्यांचे झाले आहेत. दाखव. अंधारात नाही दिसणार एवढे. काय अरे व घरच्या घर आबा पडले असत. हे बघा आंबे. असे दाखव रे. या साईडीन दाखव कुळ्या. असं वरचे दाखव. हे घर दाखव. हा हे बघा. हे बाबल्याचे नाही झाले आहेत पुणग्याचे झाले आहेत पण तयार. हे बघा. पण ते पुष्पा वांडर राखता. हे बघा केवढे आहेत ते. वर पर्यंत. हे बघा. तर अशा रीतीने तर मित्रांनो आता लाईव्ह व्हिडिओ इथे थांबूया. हे अपलोड होकच आहे अजून 1 तास जाईल. 30 मिनिटं झालो. आता उद्या तर नाही होणार लाईव्ह. आता परत पुढे बघूया कधी होता. आणि उद्या आता परत चालले मुंबईत. तो परत मी 4 दिवसांनी हजर होणार. पण तेव्हा लाईव्ह व्ह्यू करू काय टाइम नसताना. आता हा व्हिडिओ आहे थांबाया. तोपर्यंत बाय बाय. ए चल पटकन बाय बाय कर. गो खय गेला तर गो विचारत नाही रे कोणाचे. काय आपलेच याचे आहेत. काय हाय बाय बाय तरी कर. गुड नाईट कर सगळ्यांका. बाय गुड थांब रे थांब, मोरू थांब, दिसत नाही. ता दिसत नाही. गो पुढे ते काय तर असं काय तर. हा पुढे बाय गुड नाईट. गुड नाईट. मनापासून टेन्शन घेतलं. ए चल बाय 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 बाय. वर्ष बाय बाय कर.
नाही हा चला. बाय तरी म्हटलं वडापाव वडे खाऊ केव्हा हा आणि काजीच्या घराची आमटी आहे.